नमस्कार गावातलेनो, मी संजोग. आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत असा. तर आज आमच्या इकडे सरस्वती पूजनचा कार्यक्रम असा आणि हो कार्यक्रम प्रामुख्याने मराठी शाळेत असता आमच्या कायम दरवर्षी. आणि ह्या कार्यक्रमात निमित्त लहान मुलांची छोटे मोठे डान्स असतात आणि नाटकं असतात काही. तर जितक्या वेळ मी शाळेत होतोय ना तितक्या वेळ कार्यक्रम कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. 2-3 डान्स कॅप्चर केलाय या व्हिडिओत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि या व्हिडिओ तुमका सरस्वती मातेचा पण दर्शन गावतला. आमच्या मराठी शाळेत कशी बसवतात ती मग आपण तुमका सगळा गावतला बघू. तर ह्यो व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की शेवट लाईक करा आणि आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करून घंटा असा ती दाबा. घंटा दाबलात की तुमका आमचे सगळे व्हिडिओ वेळ मिळत राहतले पुढे पण. आणि आमचं चॅनेल आम्ही सिंधुदुर्गकर नावान फेसबुक आणि इंस्टाग्राम वर पण असा. तर थंय जाऊन पटकन फॉलो आणि लाईक करा म्हणजे तुमका इतरही बारीक सारीक अपडेट मिळत राहतले. तर चला आता आमच्या शाळेत जाऊया. हे बघा हे आता आम्ही आमच्या मराठी शाळेत दिलेले आहोत आणि हे कार्यक्रम सुरू आहे. तर चला पहिला जाऊया सरस्वती मातेचं दर्शन घेऊया. आपल्या मुलांचा कार्यक्रम बघू. मुलांचे आऊस बापू दिलेले असत. गर्दी बघा किती या कार्यक्रमात. तर या वर्गात सरस्वती माता बसवतात. तर चला दर्शन घेऊया आता. तर सरस्वती मातेकडे एकच सांगणार, जेवढे पण विद्यार्थी जय पण असतील त्यांना चांगली विद्या प्राप्त करून घेऊची बुद्धी दे सगळ्यांका आणि सगळ्यांका सुखात समाधानात आनंदात ठेव. इतकीच माझी देवीकडे प्रार्थना. तर चला आता कार्यक्रम बघू. हे सगळे कार्यक्रम ना लहान मुला म्हणजे 4 वर्षापासून 10-12 वर्षापर्यंतची मुलं करतात. आणि ह्यांका खूप शाबासकी देव होईल म्हणजे इतक्या चांगल्या प्रकारे कार्यक्रम करतात. आणि ह्यांच्या पाठीमागे एक शिक्षकांका शाबासकी देव होईल की हे कार्यक्रम ते शिक्षक करून घेतात ना. ह्याच्या पाठीमागे मुलांचा पण काहीतरी धाडस होतं 4 पुढे आपलो कार्यक्रम सादर करणार. त्याच्यामुळे हो नुसतो कार्यक्रमच नाही तर ही खूप मोठी गोष्ट आहे. Thank you.
विचारात आमच्या इकडे सरस्वती पूजन ह्यो कार्यक्रम कसो साजरो करतात थाटामाटात, तर आज तो व्हिडिओ तुमका आवडलो तर नक्की लाईक करा व्हिडिओ, आणि आमच्या चॅनेलवर जर नवीन इला असला तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि घंटा दाबा, म्हणजे तुमका सगळे व्हिडिओचं नोटिफिकेशन वेळेवर मिळत राहतला कायम. आणि फेसबुक आणि इंस्टाग्राम वर लाईक करू पेज अजिबात विसरा नका. तर चला भेटूया पुढच्या काहीच्या तरी व्हिडिओत. तवसर काळजी घ्या आपापली. चला मी येतोय तवसर.